छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल संदर्भामध्ये चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत मंत्री गिरीश महाजन. छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल ठाणे येथे एका दिवसामध्ये 16 लोकांचा मृत्यू झाला ही वस्तुस्थिती आहे. ते मेडिकल कॉलेज आहे, जवळपास 500 बेड आहेत, याचं बांधकाम ही सुरू आहे आणि ते बंद आहे. त्याचाही लोड या कॉलेजवर आहे, ते रुग्ण या ठिकाणी येत असतात. ही वस्तुस्थिती आहे की 16 एका दिवसांमध्ये दगावलेले 16 रुग्ण एका दिवसामध्ये दगावलेले आहेत. या संदर्भामध्ये मी तेथील आयुक्तांशी बोललोय. मुख्यमंत्री महोदयांचा जिल्हा आहे, पण या संदर्भामध्ये या चौकशीचे आदेश देण्यात आले असं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन म्हणाले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, ते अनेक लोकांना पटलेलं आहे, राज्यात दररोज बातम्या पाहत आहोत, बातम्या वाचत आहोत. काही वाचाळवीर त्यांच्याबद्दल संदर्भहीन बोलतात, आचारसंहिता सोडून जे बोलतात त्यांना फडणवीसांनी योग्य ते उत्तर दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी हॉस्पिटल ठाणे इथे 16 लोकांची जो पण डेथ झाली रात्री एका दिवसामध्ये, वस्तुस्थिती हे हॉस्पिटल जे आहे, हे कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि जवळपास 500 बेड तिथली त्याची कॅपॅसिटी आहे आणि या ठिकाणी 16 बेड. आता खरं म्हणजे ठाण्याचं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याचं सध्या बांधकाम सुरू आहे, काम सुरू आहे, त्यामुळे ते बंद आहे. त्याचाही लोड या कॉलेजवर आहे आणि या ठिकाणी खूप अत्यवस्थ असलेले पेशंट जे आहेत, जे सिरियस असलेले पेशंट आहेत, ते या ठिकाणी असतात, येत असतात. याच्यामध्ये वेगवेगळ्या वयातले सगळे रुग्ण आहेत. तो ही वस्तुस्थिती आहे की 16 रुग्ण एका दिवसामध्ये त्या ठिकाणी दगावलेले आहेत. कारणं याची वेगवेगळी आहेत, पण तो या संदर्भामध्ये मी तिथले आयुक्त आहेत अभिजित बांगर यांच्याशी बोललो, संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो. मुख्यमंत्री महोदयांचाच हा जिल्हा आहे, त्यामुळे तेही लक्ष देऊन या ठिकाणी आहेत. पण या संदर्भामध्ये तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. कशामुळे एवढे डेथ झालेत, काय तरी अपूर्णता होती, काय कारण होतं, परंतु 500 बेडेड हॉस्पिटलला 16 लोकांची एकाच दिवसामध्ये डेथ होणं हे कारण कुठल्याही पद्धतीने संयुक्त नाही आहे. या संदर्भामध्ये सखोल चौकशी केली जाईल. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, छत्रपती संभाजीनगर.